वेलकम टू रश्मीच रसोई। पनीर पकोडा म्हटलं तर सर्वांच्याच आवडीचं, त्यामुळे आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीने पनीर चीज पकोडा कसा बनवायचा ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। पनीर चीज पकोडा बनवण्यासाठी आपण अमूलचं हे 200 ग्राम पनीर घेतलं आहे। चीज क्यूब्स यूज करणार आहोत। नंतर त्याला कोट करण्यासाठी हे कॉर्नफ्लेक्स घेतलेत, हे आपण थोडे क्रश करून घेणार आहोत। अर्धा चमचा मिक्स हर्ब्स, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा शेजवान सॉस, 1 चमचा चिली सॉस, चवीप्रमाणे मीठ आणि ह्याची स्लरी बनवण्यासाठी आपण 3 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर आणि 2 टेबलस्पून मैदा यूज करणार आहोत। सर्वात आधी हा अमूलचा पनीर आहे, हा आपण काढून घेऊया आणि ह्याचे क्यूब्स तयार करूया। हे बघा, एक एक करून हे सर्व क्यूब्स आपण तयार करून घेतलेत। आता ह्याच्यामध्ये आहे ना आपण एक कट मारून घेणार आहोत। इथे ना असा कट करून घ्यायचा, म्हणजे ह्याच्यात आपल्याला चीज भरता येईल। सगळ्या ह्या पनीरच्या क्यूब्सला मी तसाच कट मारून घेते। हे बघा, असं आपण हे कट मारून घेतले आहेत। नंतर हे चीज क्यूब्स जे आपण घेतलेत हे देखील कट करून घेऊया। असे ह्याचे थोडे असे एकदम पातळ नाही, पण हे असे स्लाइस करून घ्यायचे आहेत। आणि हे जे आपण कट मारून घेतलंय ना ह्याच्यामध्ये व्यवस्थित ह्याला आपण बसवून घ्यायचं आहे। अशी ही स्पेस करायची आणि हे चीजच्या क्यूब्स आहेत ना जे आपण कट करून घेतलेत, हे बघा, हे असे आपण त्याच्यामध्ये बरोबर फिलअप करून घ्यायचे आहेत। अशाच पद्धतीने सर्व हे चीजचे स्लाइस मी ह्याच्यामध्ये व्यवस्थित फिट करून घेते। पनीरच्या ह्या क्यूब्सला व्यवस्थित आपण हे बघा चीजने फिलअप केलं आहे। आता ह्या पनीर क्यूब्सला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे। मॅरिनेट करण्यासाठी सर्वात आधी चवीप्रमाणे अगदी थोडंसंच मीठ ॲड करणार आहोत, कारण का शेजवान सॉस आणि आपल्या चिली सॉसमध्ये पण थोडं मिठाचं प्रमाण असतं। नंतर हे चिली सॉस आहे, हे व्यवस्थित ह्याच्यावर आपण स्प्रिंकल करूया। नंतर हा शेजवान सॉस आहे तो ॲड करते आणि तुम्ही बघितलं असेल खूप जास्त प्रमाणात पण मी घेतलं नाही, अगदी 1-1 चमचाच घेतला आहे। हे चिली फ्लेक्स, मिक्स हर्ब्स आहेत। आता व्यवस्थित आपण मॅरिनेट करून घेऊया ह्याला अगदी अलगद हाताने। व्यवस्थित ह्या पनीरला आपण ह्या सॉसेसनी मॅरिनेट करून घेतले। आता एक 10 मिनिटासाठी आपण हे असंच रेस्ट करायला ठेवूया। पनीर आपलं मॅरिनेट होईपर्यंत हे कॉर्नफ्लेक्स आहेत, हे मी या प्लास्टिक बॅगमध्ये टाकून घेते। हे बघा, असे हे प्लास्टिक बॅगमध्ये आपण टाकून घेतले का व्यवस्थित ह्याला सील करायचं। तुमच्याकडे लॉकवाली बॅग असेल तरी तुम्ही त्याला हे करू शकता। नंतर हे मी लाटणं घेतलं आहे, असं लाटणाने ना ह्याला आपण व्यवस्थित क्रम्बल करून घ्यायचं आहे। मिक्सीला लावू नका, नाहीतर एकदम फाईन पावडर होईल। आपल्याला एकदम फाईन नको आहे म्हणून मी हे असं लाटण्यानेच करून घेते।
हे बघा व्यवस्थित आपण हे क्रम्बल करून घेतले। ह्या प्लेटमध्ये काढून घेते मी। जर मिक्सरला लावलत ना तर खूप फाईन होते। हे बघा अगदी छानसं झालंय। आता पनीरला कोट करण्यासाठी आपण स्लरी करून घेऊया। कॉर्नफ्लोअर, मैदा, तुम्हाला मीठ हवं असेल तर तुम्ही मीठ घाला, नाहीतर नाही घातलं तरी चालू शकतं, कारण का ऑलरेडी पनीरमध्ये चीज आहे, त्याच्यात पण मिठाचं प्रमाण असतं आणि पनीरला पण आपण थोडं मीठ लावून घेतलंय। आता व्यवस्थित ह्याची फ्लोइंग कन्सिस्टन्सीची आपण स्लरी बनवून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही अशी ही स्लरी आपण बनवून घेतली आहे। हे बघा कशी ह्याची कन्सिस्टन्सी आहे आणि चमच्याला हे बघा पूर्ण स्लरी कव्हर झाली, म्हणजे असं आपण बोट लावला ना तर अशी ही लाईन यायला पाहिजेत, अशी ही स्लरी बनवून घ्यायची आहे। आता हे पनीर घेणार आहोत मॅरिनेट केलेले आणि हे आपण कॉर्नफ्लेक्सचे क्रम्स देखील घेणार आहोत। आता हा पनीरचा एक पीस घ्यायचा आहे, ह्या स्लरीमध्ये व्यवस्थित डीप करायचं आहे। चारी बाजूनी आपल्याला ह्याला डीप करून घ्यायचं आहे। एक्स्ट्राची स्लरी काढून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये व्यवस्थित आपण कोट करून घेणार आहोत। मी इथे कॉर्नफ्लेक्स यूज केलेत, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ब्रेड क्रम्स देखील वापरू शकता। हे बघा व्यवस्थित चारी साइडनी आपण ह्याला कोट करून घेतले आहेत। अशाच पद्धतीने सर्व हे पनीरचे पीसेस मी कोट करून व्यवस्थित त्याला घेते। एकदा हे व्यवस्थित आपण त्या स्लरीमध्ये डीप करून कोट करून घेतलेत, आपण असेच तळू शकतो, पण मी ह्याला जास्त क्रिस्पी बनवण्यासाठी पुन्हा एकदा ही सेम प्रोसिजर करणार आहे। पुन्हा हे कवर केलेले आपण ह्या स्लरीमध्ये, आता ही स्लरी ना थोडीशी पाणी ॲड करून तुम्ही पातळ केली तरी चालेल आणि पुन्हा आपण ह्या कॉर्नफ्लेक्समध्येच डीप करून घ्यायची आहे, म्हणजे जास्त वेळासाठी हे क्रंची राहतात, लगेच मऊ पडत नाहीत। अशाच पद्धतीने सर्व हे पनीरचे क्यूब्स मी पुन्हा असे कोट करून घेते। हे बघा एक एक करून 5 हे पनीरचे क्यूब्स आपण व्यवस्थित कोट करून घेतलेत। आता लगेचच फ्राय करायला घेऊया। एका बाजूला तेल देखील गरम झालं आहे। तुम्ही बघू शकता पनीरची कोटिंग करेपर्यंत तेल पण छान गरम झालंय। गॅसची फ्लेम मी अगदी लोवर करून घेते आणि एक एक करून हे आपण कोट केलेले पनीरचे क्यूब्स ह्या तेलामध्ये सोडणार आहोत। आणि हे तळताना ना खूप गर्दी करायची नाही, अगदी 2 किंवा 3च आपण ह्या तेलामध्ये सोडणार आहोत आणि लगेच हात लावायचं नाही ह्याला। गॅसची फ्लेम मी लो करून घेतली आहे, नाहीतर मग हाय ठेवली तर लगेचच ते काळपट होतील। हे बघा 15 सेकंड झालेत। आता एक एक करून हे मी पलटून घेते। आता उलटपालट करून 1 ते 1.5 मिनिटासाठी आपण ह्याला व्यवस्थित फ्राय करून घेऊया। एक ते 1.5 मिनिट झालं आपण हे फ्राय करत होतो। आता गॅसची फ्लेम हाय करूया आणि हाय फ्लेमवर थोडं ह्याला उलटपालट करणार आहोत। तुम्हाला हा जो तेलामध्ये आवाज येतोय ना, म्हणजे समजायचं का ह्याच्या आतमध्ये आपण जे चीज स्टफ केलेलं ते चीज व्यवस्थित मेल्ट झालं आहे, म्हणूनच हा आवाज येतोय। आता अगदी अर्ध्या मिनिटासाठी हाय फ्लेमवर याला छान उलटपालट करून घेऊया, म्हणजे ना हे जास्त ऑइली बनत नाहीत आणि व्यवस्थित क्रिस्पी होतात।
हे बघा, तिन्ही आपले हे पनीर पकोडा रेडी झाले आहेत। तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि हा असा स्टेनर घेतला आहे मी। ह्या स्टेनरमध्ये काढून घेते म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल असेल ते निघून जाईल। पुन्हा गॅसची फ्लेम लो करते आणि लो फ्लेमवर हे उरलेले 2 क्यूब्स आपण तळून घेऊया। तेल जास्त गरम असल्यामुळे सुरुवातीला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, हे मात्र लक्षात ठेवा। आणि हे पण अगोदर आपण जे पनीर पकोडे फ्राय करून घेतलेले त्याच पद्धतीने आता देखील हे फ्राय करून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता हे पण दोन्ही पनीर पकोडे आपले जे राहिलेले ते व्यवस्थित फ्राय झालेत। आणि असा आवाज आला ना का मात्र लक्षात ठेवा का आतलं चीज व्यवस्थित आपलं नरम झालं आहे। आता या स्टेजला आपण हे काढून घ्यायचे आहेत। तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि तुम्ही बघितलं असेल का अगदी हे बघा थोडे पण हे ऑइली होत नाहीत, एकदम ड्राय असे होतात। आता हे रेडी झालेले चीज पनीर पकोडा आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। रेडी झालेले हे पनीर चीज पकोडा आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। तुम्हाला पण मी बनवलेले हे चीज पनीर पकोड्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने हे चीज पनीर पकोडा घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे चीज पनीर पकोडा कसे झालेत ते। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या पनीर चीज पकोड्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।